नमस्कार, मी अश्विनी वानखडे, कृषी जागरणमध्ये आपले स्वागत करते. कोरोनाच्या संकटाशी तोंड देताना कृषी, आरोग्य, मनुष्यबळ, विकास, दळणवळण आणि उद्योग या विकासाच्या पंचसूत्रावर आधारित अर्थसंकल्प महाविकास आघाडी सरकारने विधानसभेत सादर केला. यासाठी येत्या 3 वर्षाकरिता 4 लाख कोटींची तरतूद करण्यात आली. यातून राज्यात भरीव गुंतवणूक होऊन राज्याच्या GDP 1 लाख कोटी डॉलरपर्यंत वाढले असे अर्थमंत्री अजित पवार यांनी सांगितले. अर्थसंकल्पात कृषी क्षेत्राला प्राधान्य देण्यात आले आहे. नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना 50,000 प्रोत्साहनवर मदत घोषणा अर्थमंत्री अजित पवार यांनी केली आहे. यासाठी 10,000 कोटींची तरतूद करण्यात आली आहे. याचा 20 लाख शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. भूविकास बँकेच्या 37,780 शेतकऱ्यांची 964 कोटींची कर्जमाफी करण्याची घोषणा पवार यांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे या बँकाच्या शेतकऱ्यांना अर्थसंकल्पातून मोठा दिलासा मिळाला आहे. त्याशिवाय कर्मचाऱ्या यांची 275 कोटींची थकीत देणी अदा केली आहे. तर अर्थसंकल्पात कृषी विभागासाठी 3,025 कोटीची तरतूद करण्यात आली आहे. पंतप्रधान पीक विमा योजनेत सुधारणा करण्याची विनंती पंतप्रधानांकडे करण्यात आली आहे. शेतकऱ्यांच्या पीक नुकसान भरपाईसाठी इतर पर्यायांचा विचार केला जाईल असे पवार यांनी सांगितलंय. वसमत येथे हळद संशोधन केंद्र उभारून असून त्यांसाठी 100 कोटींची तरतूद करण्यात आली. महिला शेतकऱ्यांसाठी विशेष तरतुदी करण्यात आल्या आहेत. माझी सैनिकांसाठी यापुढे कृषी विभागाच्या योजनामध्ये 3% निधी राखीव ठेवला जाईल. आणि अन्न प्रक्रियेसाठी विशेष योजना राबवणार आहे. बाळासाहेब कोकण कृषी विद्यापीठ आणि वसंतराव नाईक कृषी विद्यापीठ त्यांना स्वर्ण महोत्सवाची वर्षनिमित्त प्रत्येक 50 कोटी संशोधनांसाठी घोषणा करण्यात आली आहे. अशाच बातम्यांसाठी पाहत रहा कृषी जागरण. धन्यवाद.